Good morning, students. The point that we are discussing in our previous session is nothing but the typical layout of a water treatment system, in which, for your better understanding, once again, I will repeat the part of intake structures. So, as you know, the intake structures are those structures where you are going to lift or you are going to pump the water. What you are going to do actually, you are going to lift the water and then the same water is supplied to the particular water treatment plants. Okay, whatever the water which you are going to lift, okay, through the using motors, water motors, that same water you are going to convey that same water to the water treatment plants. Okay, so the basic function of this our intake structures is to help in safely withdrawing the water from the source. That is your, it may be your reservoir, river, it may be any channel, okay, over a predetermined pool. So this is the pool or the bridge that you can see, okay, pool levels, and then to discharge this water into the withdrawal conduit. So after coming on this particular part, means when you lift the water, that water is been transported to the water treatment plants through the closed or through the open conduits. म्हणजे काय, तर पाईपांद्वारे, ठीक आहे, म्हणजे पाईपातून तुम्ही वॉटर फ्लो करत असताल तर ते पाईपाद्वारे पाणी त्या वॉटर ट्रीटमेंट सिस्टीम्सला प्रोव्हाइड केलं जातं, किंवा इट मे बी ओपन कंड्युट, एखाद्या छोटासा असा कॅनल असेल, कालवा असेल, त्यातून ते पाणी त्या वॉटर ट्रीटमेंट प्लांट पर्यंत प्रोव्हाइड केलं जातं. ठीक आहे, ऍक्च्युली ओपन कंड्युट कधीच बघायला मिळणार नाही. हे जे काही वॉटर लिफ्ट केलं जात आहे, ठीक आहे, हे वॉटर थ्रू दी क्लोज्ड कंड्युट्स, ठीक आहे, म्हणजे पाईपांद्वारे हे पाणी त्या वॉटर ट्रीटमेंट सिस्टमला पोहोचवण्यात येतं. ठीक आहे, हे का पोहोचवतात, कारण तिथे त्या वॉटरवरती आपल्याला ट्रीटमेंट करायची आहे. whatever the impurities, pathogenic germs, some algae matters, bacteria, colloidal matters, okay, or if it contains some dissolved gases, so we have to remove all such matters. That may be the colloidal matters, germs, bacteria, we have to kill that. Then we have to remove the odor, bad smell, or we have to remove the dissolved gases which are present in the water. So we have to lift the water, we have to take that water to the water treatment systems. So the medium through which we are going to lift the water and then we are going to provide it to the water treatment plants, we called it as the intake structures. अशा ठिकाणी असे इंटेक स्ट्रक्चर्स तुम्ही तुमच्या गावामध्ये बघितले असतील बघा. असं बघितलं का, पाण्याच्या तिथे असा पूल असतो, तिथे एक पंपिंग स्टेशन असतं. ठीक आहे, याला वॉटर पंपिंग स्टेशन असं म्हटलं जातं, की ज्यामध्ये पाणी लिफ्ट केलं जातं आणि त्यानंतर हे पाणी थ्रू दी पाईप्स तुमच्या ट्रीटमेंट प्लांट मध्ये पोहोचवण्यात येतात. ठीक आहे, समजलंय? काही शंका यामध्ये? आता लक्षात आलंय? सर्वांसाठी रिपीट केलं. काही शंका असल्यास तरी तुम्ही परत एकदा विचारू शकता. वन्स अगेन आय विल रिपीट. त्यानंतरचा जो पार्ट आपण डिस्कस करत होतो तो होता तुमचा स्क्रीनिंगचा. स्क्रीनिंग तुम्हाला सर्वांना माहिती आहे. स्क्रीनिंग मध्ये काय करतोय आपण? वी आर गोइंग टू रिमूव्ह दी डिफरंट पार्टिकल्स और दी ऑब्जेक्ट्स. ठीक आहे, इट मे बी युअर लीफ ऑफ ट्री, झाडांची पानं असतील किंवा छोटा मोठा जो काही कचरा असेल पाण्यामध्ये सोबत वाहून आलेला. ठीक आहे, हा कचरा तुम्ही त्या स्क्रीनिंग प्रोसेस मध्ये रिमूव्ह आउट करता, बाजूला काढताय. ठीक आहे, मग हे बाजूला काढण्यासाठी जे प्रोसेस करतो त्याला स्क्रीनिंग म्हणतात. आणि स्क्रीनिंग म्हणजे काय असतं की जाळ्या असतील. ठीक आहे, जसं तुम्ही चाळणीने पीठ चाळता. ठीक आहे, काय करत पीठ कशासाठी चालतोय, कारण त्याच्यामध्ये काही जे क्लब्स तयार झालेले असतात, ठीक आहे, ते रिमूव्ह करण्यासाठी, ज्याला फ्लॉक्स असं म्हटलं जातं. ठीक आहे, किंवा लम्स असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे छोटी छोटी गोळी. तसंच पाण्यामध्ये जे काही घटक ऍड झालेले आहेत, ते झाडांची पाने असतील किंवा इथे छोटा मोठा काही जो कचरा असेल, तो स्क्रीनिंग प्रोसेस मध्ये आपण बाजूला करतो. मग ह्या स्क्रीनिंग ज्या असतात, या ज्या सीव्ज असतात, चाळण्या ज्या असतात, हा जो सेट असतो, ठीक आहे, स्क्रीनिंगचा, हा वेगवेगळ्या डायमीटर मध्ये अवेलेबल असतो. म्हणजे 10 mm ची ओपनिंग, 12 mm ची ओपनिंग असते त्या जाळीला. त्याच्यातून ते वॉटर फ्लो होतं आणि ज्यावेळेस हे फ्लो होतं त्यातलं म्हणजे जो मोठा कचरा असेल तो ऑटोमॅटिकली बाजूला होतो, कारण त्याची साईज ह्या स्क्रीन पेक्षा मोठी असते. ठीक आहे, आणि हे स्क्रीनिंगचा महत्वाचा पर्पज, वी आर गोइंग टू प्रिव्हेंट द क्लॉगिंग. ठीक आहे, कारण तुम्ही बऱ्याचशा वेळेस पाहिलं असं वॉटर क्लॉगिंगचा आपल्याकडे खूप मोठा इश्यू असतो. प्रत्येक विंटर सीझन मध्ये, रेनी सीझन मध्ये तुम्ही हे बघू शकता. ठीक आहे, खूप जोरदार पाऊस झालाय की कुठेतरी तुमचे वॉटर सिस्टीम जे असतात त्या क्लॉग होतात. क्लॉग होतात म्हणजे त्या
ज्याला तुंबणे असं मराठीमध्ये शब्द आहे. ठीक आहे, तुम्ही ऐकलं असेल. नदी असेल, नाला असेल, पाणी वाहतच नाही, एका जागी क्लॉग झालं. का क्लॉग झाले? त्या छोट्याशा नाल्यामध्ये लोकांनी कचरा टाकायला सुरुवात केली, जाम केलं पार त्याला, त्याला असं पाण्याला फ्लो व्हायला जागाच नाही. ठीक आहे, त्यामुळे स्क्रीनिंग सगळ्यात महत्वाचं ऑपरेशन असतं पहिलं, बेसिक, की ज्यामध्ये तुम्ही हा सगळा कचरा रिमूव्ह करता. ठीक आहे, स्क्रीनिंग नंतर आपण एरिएशन पार्ट डिस्कस केलेला होता. ठीक आहे, एरिएशन मध्ये व्हॉट इज एरिएशन, इफ यू डिफाइन इट इन वन लाईन. सो एरिएशन इज द प्रोसेस इन विच वी आर गोइंग टू ब्रिंग द वॉटर इन क्लोज कॉन्टॅक्ट, इन इंटिमेट कॉन्टॅक्ट विथ द एअर. ठीक आहे, वॉटर आणि एअर हे आपण एकत्रित आणतोय. ठीक आहे, वी आर गोइंग टू ब्रिंग आवर वॉटर in the close of contact or in the intimate contact with the your air. ठीक आहे, हे जे काही पाणी वाहूत आलेलं आहे वॉटर ट्रीटमेंट प्लांट मध्ये, स्क्रीनिंग झाल्यानंतर हे पाणी एरिएशन साठी आपण पुढे रिलीज करतोय. ठीक आहे, मग हे रिलीज करत असताना काय करत असतो, तर वॉटर आणि एअर हे वी आर गोइंग टू ब्रिंग इट व्हेरी क्लोज टू इच अदर. ओके, व्हाय वी आर गोइंग टू डू दॅट? So the objectives also we have discussed, just to remove the dissolved gases which are present in the water like your H2S, CO2. ओके, जे काही तुमचं रॉ वॉटर होतं, ठीक आहे, की ज्याला तुम्ही प्युरिफाय करणार आहात, ज्याच्यावर तुम्ही ट्रीटमेंट करणार आहात, असं रॉ वॉटर तुम्ही, त्या रॉ वॉटर मधले डिझॉल्व्ड गॅसेस तुम्ही रिमूव्ह करताय. हा पहिला ऑब्जेक्टिव्ह असतो एरिएशन मधला. दुसरा आहे टू इन्क्रीज द डिझॉल्व्ड ऑक्सिजन लेवल और द डिझॉल्व्ड ऑक्सिजन कंटेंट इन द वॉटर. त्या पाण्यामधलं त्याचं ऑक्सिजन कंटेंट तुम्ही इम्प्रूव्ह करताय, टू रिमूव्ह दी ऑर्डर अँड युअर कलर, देन टू रिमूव्ह दी आयर्न अँड मॅग्नीज प्रेसिपिटेट. ठीक आहे, आय थिंक दिस पार्ट ऑल्सो वी हॅव डिस्कस्ड. आयर्न म्हणजे काय, लगेच पाण्यामध्ये काय लोखंड विरघळतं का? नाही विरघळत. ठीक आहे, विरघळू शकतं का? खूप जुना आहे लोखंड आणि मोठा तुकडा पाण्यामध्ये टाकला, काय होतं, हे जे लोखंड ज्यावेळेस मॅन्युफॅक्चर होत असतं त्यामध्ये कार्बन असतं. ठीक आहे, कार्बन कंटेंट असतं विच शुड नॉट बी मोर दॅन 0.4%. आय थिंक नो, नॉट टू युअर डिव्हिजन. ओके, सो आय विल गिव्ह सम ऍडिशनल इन्फॉर्मेशन. सी, आपलं कुठलाही धातू तयार होऊ द्या, मग तो आयर्न असेल किंवा इतर कुठला मेटल. ठीक आहे, त्याचे काही कॉम्पोजिशन असतं. प्रत्येक मेटलचं कॉम्पोजिशन म्हणजेच काय, तर त्या मेटलमध्ये कुठले कुठले घटक किती प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. तर ज्यावेळेस तुमचा आयर्न, ठीक आहे, किंवा स्टील बार्स जे तयार होत असतात लोखंड, त्यामध्ये 0.4% कार्बन असतं. किती असतं? 0.4%. ठीक आहे, आणि ज्यावेळेस तुम्ही हे वॉटर सोबत इन कॉन्टॅक्ट येते, खूप दिवस जर राहिले, सो दॅट कार्बन इज गेट डिझॉल्ड इन द वॉटर. कार्बन इज गेट डिझॉल्ड इन द वॉटर, नॉट विथ द मेटल. नाही तुम्ही तसं लोखंड पाण्यामध्ये विरघळलं, ठीक आहे, असं होत नाही. ठीक आहे, व्हॉट ऍक्च्युअली वी आर गोइंग टू डू, ह्या जो मेटल आहे त्या मेटलचे जे कॉम्पोजिशन्स असतात, ह्या काही कॉम्पोजिशन त्या वॉटरमध्ये मिक्सअप होऊ शकतात. ठीक आहे, आणि ते तुम्ही रिमूव्ह आउट करत असता. ठीक आहे, सो दॅट वर्ड आय हॅव यूज टू रिमूव्ह दी आयर्न अँड मॅग्नीज प्रेसिपिटेट. What are the composition of that metal? Some parts of that metal can can get dissolved in the water considerably. Again, we have to remove such matters or such gases if they are get dissolved, okay, from the water through the aeration process. Okay, I hope again these objectives are very much clear to everyone. Aeration, then coagulation we have discussed. या कोएग्युलेशन मध्ये काय करतोय आपण, तर जे काही तुमचं इम्प्युअर वॉटर आहे, ठीक आहे, ह्या इम्प्युअर वॉटर मध्ये तुरटी ऍड करताय. ठीक आहे, कोएग्युलंट कुठला आहे आपलं? तुरटी. तुरटी ऍड केल्यानं काय होणार आहे, तर त्याचे लम्स तयार होतात, म्हणजे तुरटी आणि तुमच्या इम्प्युरिटी असे क्लब होतात, एकत्रित येतात. ठीक आहे, आणि हे एकत्रित आलेलं जो काही मटेरियल असेल, ठीक आहे, हे तुमच्या वॉटरच्या बॉटमला जाऊन बसतात, तळाशी. तुम्ही आता आजही घरामध्ये तुरटी फिरून बघा, पाण्यामध्ये फिरवताना नुसती टाकायची नाही, ते अशी फिरून मग रिलीज करतात पाण्यामध्ये, म्हणजे पाण्यामध्येच फिरवायची असते थोडा वेळ, 1-2 मिनिटं, नंतर ते रिलीज करतात. काय होतंय, तर सगळी जी काही घाण असते पाण्यातली ती सगळी तळाला जाऊन बसते आणि तुम्हाला वरती स्वच्छ पाणी दिसतं. ठीक आहे, I don't say it is 100% pure, but all the sediments or the impurities can flocculate. ठीक आहे, त्याचे फ्लॉक्स तयार होतात, त्याला लम्स म्हणा, म्हणजे छोटे छोटे गोळे, त्याला फ्लॉक्स हा शब्द वापरा. ठीक आहे, कुठलाही वर्ड तुम्ही यूज करू शकता. तो त्याचे छोटे छोटे लम्स तयार होतात आयलम सोबत. ठीक आहे, आणि मग ते बॉटमला जाऊन बसतात. हे कसे तयार होतात, काय प्रोसेस आहे, तर तुमचे जे काही पार्टिकल्स आहेत, इम्प्युरिटीज आहेत, दॅट इम्प्युरिटीज विल बिअर अ पॉझिटिव्ह चार्ज, आणि तुमचा ॲलम हा निगेटिव्ह चार्ज कॅरी करतोय. मग पॉझिटिव्ह वेन गेट कंबाईन्ड विथ द निगेटिव्ह चार्ज, सो दे आर ट्राइंग टू न्यूट्रलाइज द चार्जेस.
What actually they are going to do, they are going to neutralize the charges, and this is all about the coagulation process. It's a process used to neutralize the charges and form a gelatinous mass, म्हणजे असे छोटासा गोळा तयार होते. टू ट्रॅप म्हणजे काय, पकडणं. ठीक आहे. टू ट्रॅप द लार्ज मास ऑफ द इम्प्युरिटीज विच आर बीन प्रेझेंट इन द वॉटर अँड जस्ट टू सेटल इट डाऊन. ट्रॅप झाल्यानंतर त्याचा एक गोळा तयार होतो आणि त्यानंतर हे वॉटरच्या बॉटमशी जाऊन बसतात. ठीक आहे, वॉटरच्या बॉटमशी जाऊन बसतात. So coagulation, this part also we have discussed. After coagulation, flocculation काय रे, इट्स अ केमिकल वॉटर ट्रीटमेंट. ठीक आहे, की ज्यामध्ये वॉटर स्टर केलं जातं, ढवळणीद्वारे ते असं ढवळलं जातं, स्टिअरिंग केलं जातं. ठीक आहे, स्टिअरिंगचा बेनिफिट काय असतो, परत ते जे काही क्लब झालेले मटेरियल आहे, ठीक आहे, ते रिव्हॉल्व होतं आणि त्यानंतर ते बॉटमला जाऊन बसतं. आणि मग आपण तुमच्या फिल्ट्रेशन प्रोसेसमध्ये ते जे काही तुमचं वेस्ट असेल किंवा जे काही इम्प्युरिटीज असतील त्या इम्प्युरिटीज तुम्ही रिमूव्ह आउट करता. ठीक आहे, तर हे झालं तुमच्या फ्लॉक्युलेशन प्रोसेस बद्दल. इथपर्यंतचा पार्ट आपण डिटेल डिस्कस केलेला आहे या चॅप्टर संदर्भात. त्या पुढचा जो पार्ट असणार आहे, ठीक आहे, जो की असेल फिल्ट्रेशन आणि त्यानंतर असेल त्याचं सेडिमेंटेशन आणि मग त्याचं डिसइन्फेक्शन, ह्या तीन स्टेप्स मात्र आपण आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये कंटिन्यू करणार आहोत. नॉट इन अवर टुडेज सेशन बिकॉज I want to give some extra time to these 3 important steps, very much important steps. Okay, so filtration, ठीक आहे, हा एक महत्वाचा पार्ट असतो. आता राहिला प्रश्न, ज्यात आपल्या 3 स्टेप्स आहेत, म्हणजे सेडिमेंटेशन, फिल्ट्रेशन, सेडिमेंटेशन, डिसइन्फेक्शन, आणि त्यानंतर त्याचं वॉटर स्टोअर केलं जातं, प्युअर वॉटरचं, आणि त्यानंतर ते सप्लाय केलं जातं. ठीक आहे, मग ह्या ज्या गोष्टी होतात, ह्या गोष्टी होण्याआधी तुम्हाला त्या वॉटरचे काही फिजिकल पॅरामीटर्स माहित असणं अपेक्षित आहे. त्या वॉटरचे काही फिजिकल पॅरामीटर्स माहित असणं अपेक्षित आहे, आणि तो पार्ट आपण आधी थोडासा डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, वी आर हॅव्हिंग अराउंड 7 minutes टू कन्क्लूड दिस सेशन. सो बिफोर प्रोसिडिंग दॅट or before discussing that part, we will stop here for our today's session, as we have taken 40 to 45 minutes for our test. So I doesn't want to repeat, doesn't want to take a new part in today's session. We will start the remaining part, the new part of this our discussion in our upcoming lecture. Okay, so I will stop here for this particular time. If you have any difficulty, you can unmute yourself and you can talk. Just a minute, dear students. Okay, anyone is having any doubt? Shall we stop here for our today's session? First of all, I will thank everyone for your cooperation regarding our chapter test. And with that note, I will conclude today's session. Thank you everyone for attending and giving the exam. Have a great day. Goodbye.